नमस्कार, मी तन्वी तुमचं आईचं विश्व या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत लहान बाळासाठी अत्यंत पौष्टिक, खूपच लाजवाब लागणारी भरडा खिचडी. यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. तर तूर डाळ ही मी भाजून घेतलेली आहे. इथे तुम्हाला सगळं काही दिसत आहे ते सगळं मी भाजून घेतलेलं आहे. फ्राईड आपल्याला मूग डाळ लागेल, फ्राईड मसूर डाळ आणि जिरे, ओवा आणि मेथी हे सुद्धा मी फ्राईड करून घेतलेले आहे आणि छान प्रकारे असं खरपूस भाजून घेतलेले आहेत. आणि यामध्ये लागणारा प्रमुख घटक म्हणजे मी तांदूळही भाजून घेतलेले आहे. तर आता हे सगळं आपण भाजून झाल्यानंतर आपण हे थंड करण्यासाठी ठेवणार आहोत आणि नंतर ती आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून त्याची बारीक पावडर करून घेणार आहोत. तर आता आपण बघू शकतो की ज्या डाळी मी घेतलेल्या होत्या आणि जो तांदूळ मी भाजून घेतलेला होता तो मी मिक्सरमध्ये छान प्रकारे असा बारीक वाटून घेतलेला आहे. आता मी यामध्ये ॲड करणार आहे चवीपुरती साखर. साखरेचे प्रमाण हे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. आता मी यामध्ये ॲड करणार आहे चवीपुरते मीठ. मिठाचे प्रमाण हे नेहमी बाळाच्या जेवणामध्ये कमीच असायला पाहिजे, कधी ते जास्त असू नये. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत 1 चमचाभर हळद. हळदीचे प्रमाणही तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. आणि या डाळीच्या भरड्याला अजून चव येण्यासाठी आपण यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडरही ॲड करणार आहोत आणि हे सगळं मिश्रण जे आहे ते आपण पूर्णपणे एकजीव करणार आहोत. हे मिश्रण एकजीव झाल्यानंतर हे मिश्रण आपण अर्धा तास असंच ठेवून देणार आहोत. ते लगेचच आपण बंद डब्यात भरायचं नाही आहे, कारण जेव्हा आपण मिक्सरमध्ये हे मिश्रण जेव्हा ग्राइंड करतो तेव्हा ते थोडंसं गरम होतं आणि गरम गरम जर पदार्थ आपण जर डब्यामध्ये असा तो भरला तर त्याच्या त्या गुठळ्या होतात. तर अशा प्रकारे हे मिश्रण म्हणजे डाळीचा भरडा आपला तयार होईल.